नमस्कार, पिंगाने चोफली जवळ भीषण अपघात, कोंडावड येथील दोघे गंभीर जखमी। शहादा शहराच्या हकेच्या अंतरावर असलेले तिखोरा ते पिंगाने दरम्यान नवीन रस्त्यावर मोटरसायकल स्वार यांचा अपघात झाला असून दोघे गंभीर जखमी झाल्याची घटना काल रात्री घडली। सविस्तर वृत्त असे की लव अंकुश पवार व भरत श्रावण भिल कोंडावड तालुका शहादा येथील रहिवासी असून ते काथरदा येथून कोंडावडकडे निघाले असता तिखोरा ते पिंगाने चोपली जवळ लोखंडी संरक्षण कठडा बसवण्यात आला असून त्यावर कोणत्याही प्रकारचे दिशादर्शक फलक किंवा रेडियमचे दिशादर्शक पट्टे नाहीत, त्यामुळे स्वतःचे वाहन क्रमांक MH 39 K 8529 लोखंडी संरक्षण कठड्याला दुचाकी धडकल्याने दोघेही गंभीररित्या जखमी झाले असून दोघांना ॲम्ब्युलन्सने शहादा ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले। तिखोरा ते पिंगाणा दरम्यान या वळण रस्त्याच्या ठिकाणी नेहमी अपघात होत असून आतापर्यंत 25 ते 30 अपघात रात्रीच्या सुमारास झाले आहेत, तरी देखील संबंधित विभाग दखल घेत नाही। विजय उर्फ नारायण कानडे हे तिथून जात असताना अपघात झाल्याचे त्यांच्या लक्षात आले असता त्यांनी जखमींना पाहिल्यावर त्यांनी ताबडतोब मदत कार्य सुरू केले। शहादा ग्रामीण रुग्णालयात तात्काळ संपर्क साधून रुग्णवाहिका तात्काळ पाचारण केली। एवढ्यावर न थांबता जखमींना उचलून रुग्णवाहिकेत टाकले, त्यानंतर त्यांची ओळख पटवून त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क करून त्यांना माहिती देण्यात आली। या कार्याचे विजय उर्फ नारायण कानडे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे। सातपुरा न्यूज नेटवर्क, शहादा। माझं नाव आनंद चौधरी, मी थोडंसं मोठं आहे। शाद्याला जात असताना मला रस्त्यात ॲक्सिडेंट झाला। कल साडीपासून शाद्याला येताना तिखोरा फाट्या सोडल्यानंतर पुढं जो टर्न येतो त्या टर्न इतका भयानक टर्न आहे की त्या टर्नाजवळ रस्त्याचा एक बाजूला प्रोटेक्टर आहे, या प्रोटेक्टरला कुठल्याही प्रकारचा जो कोणी विभाग असेल त्यांनी रेडियम वगैरे लावलेलं नसल्यामुळं रात्री येताना वाहनाला सरळ तो प्रोटेक्शनला ठोकून तो माग गड्डीमध्ये पडतो। असे स्थानिकांचं म्हणणं आहे की इथं कमीत कमी 25-26 ॲक्सिडेंट असेल आणि हा खास करून रात्रीच होतो ॲक्सिडेंट, तरी तर रिफ्लेक्टर लावून जेणेकरून याच्या पुढं ॲक्सिडेंट होणार नाही याची काळजी घेतली तर खूप बरं होईल।